नमस्कार. आज मी तुम्हाला कोकणामध्ये केला जाणारा सोलकढी हा प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे खोबरं, कोकम, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर, बीट. कोकम आहे त्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत आणि 5 मिनिट बाजूला हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, बारीक करायचं आहे पाणी घालून. एक चमचा जिरं घालायचं आहे. आपण हे ते गाळून घेणार आहोत. हे पुन्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. यामध्ये आपण आता हे कोकमचं पाणी घालणार आहोत. चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर, कोथिंबीर, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.